विसव उपरांत तुमकां येवकार पळोवया फुडल्यो खबरो। शेनवारा साने गुरुजींच्या आईची शताब्दी पुण्यतिथी माशेलांतल्या शारदा विद्यालयान मनयली। ह्या वेळार ज्येष्ठ जाणकारांनी आपली त्यांच्या बाबतीन मतां मांडली। RDX खातीर माशेलांच्यान महेंद्र गांवकार। साहित्यामध्ये श्यामची आई हे अत्यंत प्रसिद्ध असं पुस्तक आहे। श्यामची आई म्हटले की आपण सर्वांना पुस्तकाचं स्मरण होतं आणि म्हणून कथामालेने श्यामच्या आईची स्मृतिशताब्दी वर्ष असं न म्हणता साने गुरुजींच्या आईचं स्मृतिशताब्दी वर्ष। साने गुरुजींची आई म्हणजे यशोदा सदाशिव साने, मृत्यूच्या वेळी तिचं वय किती असेल? एक 38-39 वर्ष। 38 वर्ष जगलेल्या या मातेनं आपली मुलं सुसंस्कृत व्हावी, सुगुणी व्हावी, सुवर्तनी व्हावी, सुजाण व्हावी, संस्कारक्षम व्हावी म्हणून जे प्रयत्न केले ते साने गुरुजींनी श्यामच्या आई यामध्ये प्रसंगातून त्याचं वर्णन केलेलं आहे। 138 वर्षापूर्वी जन्मलेली ही मुलगी किंवा स्त्री किंवा महिला त्यावेळी बेटी बचाओ बेटी पढाओ नव्हती। त्या काळातल्या मुली शाळेत जात नसत, मुली शिकतच नसत, सांगायचं म्हणजे शिकतच नसत। तर 138 वर्षापूर्वी जन्मलेली ही महिला ही स्त्री कुठल्याही शाळेत न जाता, कुठल्याही हायस्कूलमध्ये न जाता, कुठल्याही महाविद्यालयात न जाता, कुठल्याही विद्यापीठात न जाता या अनुभवाच्या विश्वविद्यालयात फार काही शिकली। जे कार्यकर्ते आहेत त्याच्यात जो चांगला उत्कृष्ट कार्य करणार आहे त्याला एक पुरस्कार द्यावा। जसा मी अखिल भारतीय पुरस्कार मिळवला, गोवा पुरस्कार मिळवला तसा या केंद्रानं तिथल्या कार्यकर्त्यांना पुरस्कार मिळावा अशी माझी इच्छा आहे। आणि त्यासाठी मी 15,000चा चेक माझ्या केंद्राला देऊ इच्छितो आणि त्याच्यातून व्याजातून एका कार्यकर्त्याला दरवर्षी श्रीफळ, शॉल वगैरे आणि 1,000 रुपये असा पुरस्कार भेट द्यावा, जेणेकरून कार्यकर्त्याने उत्साह येईल। प्रामाणिक माणसाचं कार्य आहे, परिश्रम घेणाऱ्याचं कार्य आहे, प्रेमानं वागणाऱ्याचं कार्य आहे, जगाला प्रेमानं बांधावं असं म्हणणाऱ्याचं कार्य आहे। त्याला लोक कमीच देणार, लक्षात ठेवा। असं अनेक वेळा बघितलेलं आहे। वाटतं वाईट वाटतं आपल्याला, जास्त आले तर बरं वाटतं जरा, पण तसं नाही घडत। कुठल्या कार्यक्रमाला कुणाचा वाढदिवस असेल तर घ्या, हजारोने लोक येतात। कुठल्या एखादा सरकारी कार्यक्रम असेल तर हजारोने लोक येतात, बसनं घेऊन येतात। आमचं तसं नाही आहे। आम्ही काम करतो, धडपडतो। साने गुरुजींनी पुस्तक लिहिलं आहे धडपडणारी मुलं, मुद्दा मिळाला तो आज। साने गुरुजींनी आपल्या आईवर जे प्रेम केले तसे मात्र कोणत्याही मुलाने आपल्या आईवर केले नसेल असे वाटत नाही। ही माय लेकरांची जोडी म्हणजे अगदी अद्भुत अशी आहे। सूर्य किरणांच्या चंद्राने जशी कमळे फुटतात तशा आई बाबांच्या कृत्याने मुलांच्या जीवनकळा फुटतात। त्याचप्रमाणे मी असं म्हणेन की इथं ज्या प्रत्येक महिला आहेत त्या आया मैदानात त्यांना आई ती मिळती ही माहितच आहे।